तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता पटकन आणि कोणीही अगदी कोणीही इंग्रजीमध्ये बोलू शकतं पटकन। तुम्ही इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी तुमचं गाव कुठलं, तुमचं शिक्षण किती, तुमचं नाव काय आहे, तुमचं रंग रूप याचा काहीही संबंध नसतो। इंग्रजी बोलण्यासाठी फक्त आणि फक्त गरज आहे ती प्रॅक्टिस करण्याची, कारण प्रॅक्टिस करण्यानेच कुठलीही गोष्ट मध्ये आपण परफेक्ट बनू शकतो। म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये नकारार्थी आज्ञार्थी वाक्य शिकणार आहोत। म्हणजे काय की आपण जेव्हा हे करू नकोस, ते करू नकोस, ते करू नका असं जेव्हा बोलत असतो ते इंग्रजीमध्ये कसं बोलायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत। त्यासाठी आपण खूप सारे सेंटेन्सेस घेतले आहेत, म्हणजे तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल आणि तुम्ही लवकरात लवकर इंग्लिश बोलायला लागाल, तेही अगदी पटकन। त्यासाठी आपल्याला काय करायचंय, जेव्हा आपण हे करू नकोस, येऊ नकोस, जाऊ नकोस अशी वाक्य बोलत असतो तेव्हा फक्त आपण डू नॉट म्हणजेच त्याचं कॉन्ट्रॅक्शन डोंट प्लस क्रियापदाचे पहिले रूप म्हणजे V1 असा फॉर्म्युला यूज करून आणि बाकीचं रेस्ट ऑफ द सेंटेन्सेस अशा प्रकारे आपण ते सेंटेन्सेस बघत असतो। चला तर मग आता एक्झाम्पल थ्रू समजूया। पण त्याआधी तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचंय, म्हणजे YouTube हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल। आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही मला पहिल्यांदा बघत असणार तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचा एक भाग व्हा। तर इथे आपण या प्रकारची वाक्य घेतली जी आपण रोज मुलांसोबत बोलत असतो। इथे येऊ नकोस, जाऊ नकोस, ते करू नकोस या पद्धतीने। तर ही वाक्य तुम्हाला मुलांसोबत प्रॅक्टिस करायची आहेत, म्हणजे तुमचा मुलांसोबत चांगला सराव होईल। फर्स्ट आहे जाऊ नकोस, तर ते आपण बोलतो डोंट गो। आता इथं डोंट हे डू नॉटचं कॉन्ट्रॅक्शन आहे। डू नॉट गो आपण असं बोलत नाही, याच्यापेक्षा आपण काय बोलतो डोंट गो, शॉर्ट करून टाकलंय डोंट गो। त्याच्यानंतर येऊ नकोस डोंट कम, इथे येऊ नकोस डोंट कम हियर, डोंट कम हियर, इथे येऊ नकोस। इथे पुन्हा येऊ नकोस डोंट कम हियर अगेन, डोंट कम हियर अगेन। तुमच्या लक्षात येत असेल आपण फक्त इथं डोंट लावतोय आणि क्रियापदाचे पहिले रूप लावतोय आणि रेस्ट ऑफ द सेंटेन्सेस याच पद्धतीने आपल्याला नकारार्थी वाक्य बनवायची आहेत। ओरडू नकोस डोंट शाउट, ओरडण्याला शाउट। हसू नकोस डोंट लाफ, घाई करू नकोस डोंट हरी किंवा डोंट रश या पद्धतीने आपण बोलू शकतो। घाबरू नकोस डोंट फिअर किंवा डोंट स्केअर या पद्धतीने आपण बोलू शकतो। मला काहीच सांगू नकोस डोंट टेल मी एनिथिंग, काहीच सांगू नकोस डोंट टेल मी एनिथिंग। मला दोष देऊ नकोस डोंट ब्लेम मी, डोंट ब्लेम मी, ब्लेम म्हणजे दोष देणे। असं समजू नकोस डोंट थिंक सो, डोंट थिंक सो। तो जुना विषय आता काढू नकोस डोंट ब्रिंग अप दॅट ओल्ड सब्जेक्ट नाव, डोंट ब्रिंग अप दॅट ओल्ड सब्जेक्ट नाव। तर एवढं सोपं आहे। या पद्धतीने आपण आता ही वाक्य आपण रोजच एकमेकांना बोलत असतो, तर अशा पद्धतीने तुम्हाला अजून जास्तीत जास्त सराव करायचा आहे। यामधून तुम्ही कोणती 5 वाक्य सराव करण्यासाठी निवडताय ते मला कमेंट करून नक्की कळवा। चला तर मग अजून अशाच प्रकारे पुढची सेंटेन्सेस बघूया। आजच्या व्हिडिओ मधल्या वाक्यांची तुम्हाला जास्तीत जास्त मदत होणार आहे, कारण ही वाक्य आपण रोज मुलांना बोलत असतो। पुढचं वाक्य आहे तिथे बाहेर पावसात उभा राहू नकोस, आत ये इथे। डोंट स्टँड आउट देअर इन द रेन, कम इन हियर, डोंट स्टँड आउट देअर इन द रेन, कम इन हियर, आत ये इथे। गवतावर बसू नकोस डोंट सीट ऑन द ग्रास, डोंट सीट ऑन द ग्रास। निराश होऊ नकोस किंवा नाराज होऊ नकोस डोंट गेट डिसअपॉइंटेड, डोंट गेट डिसअपॉइंटेड। खिडकी उघडी सोडू नकोस किंवा आपण बोलतो असं दरवाजा उघडा सोडू नकोस, तर ते आपण बोलू शकतो डोंट लीव द विंडो ओपन, डोंट लीव द डोर ओपन या पद्धतीने। ते चिखलाचे बूट आत आणू नकोस डोंट ब्रिंग दोज मडी शूज इनसाइड, डोंट ब्रिंग दोज मडी शूज इनसाइड। मडी म्हणजे चिखलाचे बूट आत आणू नकोस। ती सुरी घेऊन मूर्खपणे हिंडू नकोस डोंट मेस अराउंड विथ दॅट नाईफ, डोंट मेस अराउंड विथ दॅट नाईफ।
त्याचप्रमाणे आपण मुलांना बोलत असतो, खोट्या गोष्टी मला सांगू नकोस, ते आपण इंग्लिश मध्ये बोलू शकतो, डोंट टेल मी लाईज, डोंट टेल मी लाईज. आता विषय बदलू नकोस, डोंट चेंज द सब्जेक्ट नाव, डोंट चेंज द सब्जेक्ट नाव. तुझा राग माझ्यावर काढू नकोस, डोंट टेक युअर अँगर आउट ऑन मी, डोंट टेक युअर अँगर आउट ऑन मी. राग काढू नकोस. माझे आभार मानू नकोस, डोंट थँक मी, डोंट थँक मी. त्या तारांना हात लावू नकोस, डोंट टच दोज वायर्स, डोंट टच दोज वायर्स. त्या बोर्डला हात लावू नकोस, डोंट टच दॅट बोर्ड. राईट. नाक शर्टला पुसू नकोस, रुमाल कशासाठी असतो. आता हे वाक्य तर नेहमीच आपण मुलांना बोलत असतो. डोंट वाईप युअर नोज ऑन युअर शर्ट, व्हॉट इज द हँकरचीफ फॉर. वाईप म्हणजे पुसणे. डोंट वाईप युअर नोज ऑन युअर शर्ट, व्हॉट इज द हँकरचीफ फॉर. आपण हात रुमालला काय बोलतो, हँकरचीफ. नेक्स्ट आहे, माझी काळजी करू नकोस, डोंट वरी अबाउट मी, डोंट वरी अबाउट मी. काळजी करू नकोस, काळजीला आपण यूज करतो वरी. रागात येऊ नकोस किंवा रागावू नकोस, डोंट गेट अँग्री, डोंट गेट अँग्री. तर बघा, या पद्धतीने आपण सर्वात जास्तीत जास्त वापरली जाणारी वाक्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तुम्हाला फक्त काय करायचंय, सराव करायचा आहे. ही वाक्य तुम्ही नोट करून घ्या, म्हणजे तुम्हाला सराव करायच्या वेळेस त्या वाक्यांची मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्ही मला कॉमेंट करून नक्की कळवा की तुम्ही कुठली वाक्य चूज करता येते. चला तर मग अजून नेक्स्ट सेंटेन्सेस बघूया. करू नको असे म्हणण्यासाठी इंग्रजीत आपण वाक्याची सुरुवात डोंट पासून करतो, पण त्याचप्रमाणे जर आपण एखादे वाक्य जोर देऊन बोलतो की हे कधीच करू नको, हे काम कधीच करू नको, असं कधीच समजू नको, अशा पद्धतीने जी वाक्य आपण बोलत असतो त्यासाठी इंग्रजीमध्ये आपण यूज करतो नेव्हर. तेव्हा आपण डोंट यूज करत नाही, नेव्हर यूज करतो. चला तर एक्झाम्पल थ्रू समजूया. आता पहिला सेंटेन्स आहे, निराश कधीच होऊ नको. तर त्यासाठी कधीच होऊ नको तर आपण यूज करतो नेव्हर गेट डिसअपॉइंटेड, नेव्हर गेट डिसअपॉइंटेड. हेच वाक्य जर निराश होऊ नको असं बोलायचं असेल तर आपण बोलू डोंट गेट डिसअपॉइंटेड. राईट. हिंसेचा मार्गाचा कधी अवलंब करू नका. हे वाक्य बोलायचं असेल तर आपण बोलू नेव्हर रिसॉर्ट टू व्हायलन्स. रिसॉर्ट म्हणजे अवलंब करणे, नेव्हर रिसॉर्ट टू व्हायलन्स. तुमच्या शत्रूला कधी कमी लेखू नका. हे आपल्याला बोलायचं असेल तर आपण बोलतो नेव्हर अंडर एस्टिमेट युअर एनिमी. अंडर एस्टिमेट म्हणजे कमी लेखू नका किंवा कमी समजू नका. कधी कोणावर हसू नका, नेव्हर लाफ ॲट एनीवन, नेव्हर लाफ ॲट एनीवन. असे कधीही करू नका, नेव्हर डू दॅट. राईट. पुन्हा असे कधीही करू नका असं बोलायचं असेल नेव्हर डू दॅट अगेन, या पद्धतीने. तर मी आशा करते की तुम्ही आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल आणि तुम्हाला या वाक्यांची तुमच्या रोजच्या जीवनामध्ये खूपच मदत होणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे कॉमेंट करायला विसरू नका की तुम्ही कुठली वाक्य सरावासाठी चूज करता येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.